तर साखरेबाबत केंद्र सरकारची पॉलिसी चुकली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी जोरदार हल्लाबोल केलाय. 15 दिवसात मोठ्या प्रमाणावर महागाई वाढली असल्याचं सुप्रिया सुळे म्हणालेत. वाणिज्य आणि कृषी मंत्रालयामध्ये समन्वय आहे की नाही असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी केलेला आहे. इनकन्सिस्टंट पॉलिसी म्हणजे आपल्याकडे कांद्याला 2 पैसे मिळायला लागले की एक्सपोर्ट पॉलिसीमध्ये केंद्र सरकार बदल करतं. म्हणजे कॉमर्स मिनिस्ट्री आणि ऍग्रीकल्चर मिनिस्ट्री यांच्यामध्ये काही कोऑर्डिनेशन आहे का नाही, राज्यांशी तुम्ही बोलताय का नाही. आणि फक्त कांदा आणि हे नाही महाग झालेलं, साखर तांदूळ पण महाग झालंय. सगळ्यात गोष्टी ज्या नॉर्मली अन्नधान्य एक मध्यमवर्गीय घराला खाण्यापिण्याचं जे फील आहे ते किती वाढलंय घरी जाऊन विचारा तुमच्या बायकोला. या गेल्या 15 दिवसात प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि एक्सपोर्ट पॉलिसी मधली इनकन्सिस्टन्सी.